सुरुवात रोज नवा बेत, रोज नवा बेत मध्ये मी आज सोलापुरी शेंगदाणे चटणी करणार आहे. त्याच्यासाठी लागणार साहित्य भाजलेले शेंगा, लसूण, जिरं, घरचं लाल तिखट आणि मीठ. ज्यांना लाल तिखट जास्त चालत नसेल त्यांनी बॅडगी बॅडगी मिरची असते ती चिली पावडर वापरायची, पण ज्यांना तिखट चालतं त्यांनी घरचंच लाल तिखट वापरायचं. सोलापुरी शेंगदाणे चटणी करायची असेल तर शेंगा पहिल्यांदा भाजून घ्यायच्या आणि परत तेलात एकदा भाजायच्या, कारण ती चटणी अशी तेलकट व्हायला लागते. शिवाय ती चटणी मिक्सरवर करायची नाही, खलबत्त्यातच कुठली गेली पाहिजे तर चांगली टेस्ट येते त्यांना. तर शेंगा मी चांगल्या तेलात भाजून घेते. तसंच त्याच्याबरोबर तेल चांगलं तापलेलं आहे लसूण. हा तेलात चटचट आवाज यायला पाहिजे. त्याच्यानंतर जिरे गॅस चालूच ठेवायचा, एक एक आयटम आपण घालत आहोत. चटचट आवाज आला की छान. त्याच्यानंतर लाल तिखट, मीठ. आता मी गॅस बंद करते. आता हे गार झाल्यानंतर खलबत्त्यात कुटून घ्यायचं, पण थोडंसं गार व्हायला पाहिजे. सगळं मिक्स करायचं आणि गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवायचं. आणि गार झाल्यानंतर खलबत्त्यात कुटायचं, मिक्सरमध्ये कुटायचं नाही. सोलापुरी चटणी ही खलबत्त्यातच कुटली गेली पाहिजे, किंवा उकळ असेल तर उकळा, पण उकळा करत असेल तर क्वांटिटी जास्त लागते. आता हे आपण सगळं घालून तयार आहे. थोडंसं गार व्हायला ठेवायचं आणि गार झाल्यानंतर मिक्सर हे खलबत्त्यात कुटून घ्यायचं. ती साधारण मोठी होत राहते तर हे गार होते, फॅन कमी ठेवते. गार झाल्या खलबत्त्यामध्ये घालते आणि बारीक कुटून घेते. तेलात चटणी गेली त्यामुळे थोडासा ठसका लागला. आता माझं तेल करेक्ट झालं आहे. जर आपलं तेल असं शेंगदाणे वाळले वाटायला लागले, तेल कमी वाटायला कोरडे दिसायला लागले, तर थोडंसं एक चमचा दीड चमचा तेल गरम करून ह्याच्यात घालायचं, कच्चं नाही घालायचं. ही चटणी भाकरीबरोबर फार छान लागते. आज आजचा माझा बेत मटकीची भाजी शेंगदाण्याची चटणी. मटकीची पातळ भाजी केली आहे, शेंगदाण्याची सोलापुरी शेंगदाणे चटणी आणि बाजरीची भाकरी. असं तेलकट पण यायला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी ह्याचं शेंगाचं तेल असलं तर अतिशय चांगलं. दुसरं घातलं तर चालतं आहे, पण शेंगाचं तेल असलं तर टेस्ट वेगळीच येते. सोलापुरी चटणी अशी मोठी मोठीच असते. ही उकळत तरी चेचायला पाहिजे पारे ना, नाहीतर खलबत्त्यात तरी कुटायला पाहिजे, तरच टेस्ट येते. ह्याच्यात लसूण आणि तेल आहे त्यामुळं एक प्रकार असा चिकटपणा आहे त्याच्याला, सुट्टी सुट्टी मोकळी होत नाही. ही चटणी चपाती भाकरी कशावर पण छान लागते. मी आज बाजरीची भाकरी करणार आहे. मटकीची भाजी, बाजरीची भाकरी आणि शेंगदाणे चटणी. सोलापुरी चटणी तेल आता माझं करेक्ट झालं आहे. मला वरणं तेल गरम करून घालायची गरज नाही. जर कमी पडलं असेल तर वरणं करून घालायला लागतं, माझं करेक्ट आहे. हाताला लागतंय तेल माझ्या. शेंगदाणे चटणी सोलापुरी शेंगदाणे चटणी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा.